गुलबुवा। आज त्याचं त्याच्या आईशी घरात जोरदार भांडण झालं होतं. छोट्याशा कारणातून सुरू झालेलं हे भांडण ते पुढे वाढत गेलं. त्याच्या तोंडून नकळत त्याच्या आईबद्दल नाही नाही ते बोललं गेलं. संध्याकाळची दिवे लावणीची ती वेळ होती. अशावेळी तो रागारागातच घराचं दार जोरात आपटत घरातून बाहेर पडला. त्याची आई घरातून त्याला विनवण्या करत होती. अरे, दिवे लावणीच्या वेळी असं रागात घरातून बाहेर पडू नये. पण तो त्याच्या आईचं इतक्या दिवसांत कधी ऐकला होता जो तो आता ऐकणार होता. तो तसाच पाय आपटत आपटत गावाबाहेर निघाला. गावाबाहेर गावच्या वेशीवर एक जुनं भलं मोठं झाड होतं. तिथे बसायलाही गोलाकार दगडी धक्का बनवला होता. तो तिथे त्या धक्क्यावर जाऊन बसला. ती जागा त्याच्यासाठीची खास जागा होती. जेव्हा कधी त्याला अस्वस्थ वाटायचं किंवा रागात काय करू आणि काय नको असं व्हायचं, तेव्हा तो तिथेच त्या पारावर येऊन बसायचा. तिथे त्याच्या शरीराला थंडावा आणि मनाला एक प्रकारची शांती मिळायची. पण आजची संध्याकाळ ही नेहमीसारखी नव्हती. त्या दिवशी पौर्णिमा होती. भाद्रपद पौर्णिमा, म्हणजेच ही पितृपक्षाची सुरुवात होती. तो मुलगा तसाच तिथे झाडाच्या पारावर बसून होता. तोच त्याला दुरून साधारण 30-35 वर्षांचा तरुण त्या रस्त्याने येत असताना दिसला. तो काहीसा अडखळत चालत होता. तो तरुण जसजसा पुढे येऊ लागला तसतशी त्याच्या पाठीवर बसलेली एक म्हातारी या मुलाला स्पष्ट दिसू लागली. कदाचित तिला चालता येत नसावं म्हणून त्याने तिला त्याच्या पाठीवर घेतलं होतं. पारावर बसलेला हा मुलगा त्या तरुणाकडे एकटक पाहत होता. तसंच त्यानेही एकदा याकडे त्याची नजर वळवली आणि तो तसाच पुढे चालत राहिला. आता रात्र बरीच झाली होती. पोटात भुकेने कावळेही ओरडत होते. तसा तो मुलगा रात्री उशिरा घराच्या दिशेने निघाला. त्याची आई घरी त्याची वाट बघत दारात उपाशी बसून होती. लांबून मुलाला येताना पाहून ती धावत स्वयंपाक खोलीत गेली. तिने आपल्या मुलासाठी जेवणाचं ताट वाढलं आणि ती त्याला अजून काही लागलं तर म्हणून तिथेच बसून राहिली. तिच्या मुलाने जेवण संपवलं आणि तो हात तोंड धुवायला घराच्या पाठी निघून गेला. आपली आई जेवली का नाही हे विचारावंसही त्याला वाटलं नाही. दुसऱ्या दिवशी क्षुल्लक कारणावरून त्यांच्यात परत भांडणं झाली म्हणून आईवर रागावून तो मुलगा त्या दिवशी दुपारीच घराबाहेर गेला. तो तिथेच त्या झाडाच्या पारावर बसून सिगारेट फुंकत होता. हळूहळू सूर्य मावळू लागला. संध्याकाळ झाली आणि दुरून त्याला आजही तोच तरुण येताना दिसला. आजही त्याने त्याच्या पाठीवर एका म्हातारीला घेतलं होतं. तोही दिवस गेला. परत आणखीन एक दिवस उजाडला आणि नव्याने पुन्हा तीच भांडणं झाली. रागावून तो परत पारावर जाऊन बसला आणि संध्याकाळी आजही त्याला तो तरुण एका म्हातारीला पाठीवर घेऊन जाताना दिसला. या मुलाचं त्याच्या आईशी नेहमी भांडण व्हायचं आणि तो रागावून गावच्या वेशीवर झाडाच्या पारावर जाऊन बसायचा. त्याला तिथून दर संध्याकाळी एक तरुण पाठीवरून एका म्हातारीला घेऊन जाताना दिसायचा. हे सगळं जवळपास 15 दिवस चालू होतं. त्या दिवशी तो पुन्हा एकदा त्याच्या आईशी भांडण करून झाडाच्या पारावर जाऊन बसला. संध्याकाळ झाली. त्याची नजर सहज त्या रस्त्यावर लागून होती आणि तोच तो तरुण नेहमीच्या वेळात त्या रस्त्यावरून येताना त्याला दिसला. पण आज तो एकटाच होता. त्याच्या पाठीवर असणारी ती म्हातारी आज त्याच्या सोबत नव्हती. या मुलाला राहावलं गेलं नाही. तो तरुण झाडाखालून जात असताना त्याने त्याला हाक मारली. आज आजीनं नाही आणलं सोबत. तसा तो तरुण या मुलाकडे पाहू लागला. तू पाहिलंस का तिला? हो, दर दिवशी पाहायचो. तुमच्या पाठीवर बसवून घेऊन जायचात तुम्ही. माझी आई आहे ती. खूप जीव आहे तिचा माझ्यावर. पण तू तिला पाहिलंस हे विशेष. म्हणजे काही नाही, सगळी माझी चूक आहे. तिचा माझ्यावर खूप जीव, पण मलाच तिची किंमत नव्हती. मी तिथे मुंबईला असायचो आणि ही इथे गावी. ती सारखी मला बोलायची, मला तुला डोळे भरून पाहायचं आहे रे एकदा. पण माझा अहंकार मध्ये यायचा. माझं भांडण झालं होतं ना तिच्याशी. आता 4 वर्ष झाले तिला जाऊन. पण तेव्हापासून ती मला माझ्या पाठीवर बसलेली जाणवते. मी अनेकांना सांगितलं, पण लोक मला मूर्खात काढतात. तुला दिसली म्हणून जरा आश्चर्य वाटलं.
पितृपक्षात अशा गोष्टी काहींना दिसतात असं म्हणतात. पण खरं सांगू का, तर ती आताही माझ्या पाठीवर बसून आहे. तसा तो मुलगा धडपडून 4 पावलं मागे झाला. अरे अरे, घाबरतोस काय असा? ती काही नाही करत कोणाला. ती तर माझ्याशीही काही बोलू शकत नाही, फक्त मला अशीच मिठी मारून आहे. आपण मनुष्य प्राणी पण कसे असतो ना, जोपर्यंत आपली माणसं आपल्या सोबत असतात तोपर्यंत आपल्याला त्यांची कधीच किंमत नसते. छोट्याशा अहंकारापोटी, मीपणासाठी आपण सगळी नाती विसरून जातो. जी चूक मी केली ती चूक आता तू करू नकोस. लक्षात ठेव, या जगात गेलेला पैसा, नोकरी, घर, जमीन सगळं काही परत मिळवता येतं, पण गेलेला वेळ आणि गेलेली माणसे ती कधीच परत मिळत नाही. तुझा वेळ तुझ्या आई वडिलांना दे. आपल्या जन्मदात्यांविषयीची ओढ, काळजी, प्रेम हेच तर माणसांना अजूनही माणूस बनवून आहे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.